संध्याकाळची वेळ होती। आभाळात ढग दाटून आले होते। आकाशात चंद्राची एक फिकी रेष उमटलीही होती। पक्ष्यांचे थवे हळूहळू गावी परतत होते। गावाच्या मध्यभागी सगळं काही शांत, पण गावाबाहेरच्या रस्त्यावर मात्र एक वेगळंच गडद वातावरण दडलेलं होतं। त्या रस्त्याच्या टोकाला एक प्रचंड मोठं वडाचं झाड उभं होतं। गावातल्या प्रत्येकाला ते झाड ठाऊक होतं। अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनी त्या झाडाची थरारक गोष्ट कुठेतरी ऐकली होती। लोक म्हणायचे, त्या झाडाखाली रात्री कुणीही उभं राहत नाही, तिथे गेले की लोक परत येत नाहीत। काहींना तिथं पांढऱ्या कपड्यातलं बाळ दिसतं, तर काहींना हळूवार रडण्याचा आवाज ऐकू येतो। गावकऱ्यांनी त्या झाडाला जवळजवळ शाप दिला होता, पण तरी सुद्धा काही कारणास्तव काही धाडसी लोक कधीमधी त्या झाडाजवळ जायचे आणि मग ते गावभर चर्चा करायचे की त्यांनी काय पाहिलं। तर माझं नाव गणेश आहे, शहरात शिकणारा पण मूळचा गावाकडचा। सुट्टीसाठी मी माझ्या मामाच्या गावी आलो होतो। हे गाव डोंगराच्या पायथ्याशी बसलेलं होतं। लहानपणापासूनच मी इथे आलो की एक गोष्ट कानावर पडायची, गावाबाहेरचं वडाचं झाड भुताटकी आहे। माझ्या लहानपणी मला ते खूप रोमांचक वाटायचं, पण आता मी मोठा झालो होतो, कॉलेजमध्ये शिकलो होतो, विज्ञानावर विश्वास ठेवत असलेलो मी। मला हे सगळं फक्त अंधश्रद्धा वाटायचं। एकदा मामाच्या अंगणात चहाचा कप हातात घेऊन बसलो होतो। मामाने सहज विचारलं, काय रे गणेश, ऐकलंस का? परवा परत कोणीतरी त्या वडाखाली भूत पाहिलं म्हणे। मी हसतच म्हणालो, मामा, हे सगळं गावकऱ्यांचं काल्पनिक आहे। खरं असतं तर आतापर्यंत एखाद्याचा व्हिडिओ तरी काढला असता की। किती सोपं आहे आता मोबाईलवर। मामा डोळे मोठे करत म्हणाले, मोबाईलचं जाळंही तिथे लागत नाही रे। कोणी प्रयत्न केला तर त्याच्या मोबाईलची बॅटरी लगेच संपते। विज्ञानात जे बसत नाही त्यालाच तर भुताटकी म्हणतात। मी हसून टाळलं, पण मनात एक ठाम विचार आला, मला स्वतःला त्या झाडाखाली जाऊन पाहायचं आहे। रात्रीच्या जेवणानंतर मी चौकात फिरत होतो। काही म्हातारे लोक त्याविषयीच गप्पा मारत बसले होते। मी मुद्दामून त्यांच्याशी संवाद सुरू केला, आजोबा, त्या वडाच्या झाडाची गोष्ट खरी आहे का हो? त्यांनी एकमेकांकडे पाहिलं। मग त्यांच्यापैकी एक आजोबा म्हणाले, अरे बाळा, असल्या गोष्टीवर हसू नकस। आमच्यापैकी अनेकांनी त्या भुताटकीचा अनुभव घेतला आहे। तुझ्या मामाच्या मित्राचा मुलगा, त्याचा किस्सा माहितीये ना? मी डोकं हलवलं। तो रात्री धाडसाने गेला होता। दुसऱ्या दिवशी गावाच्या विहिरीजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडला। त्याला आतापर्यंत काहीही आठवत नाही, फक्त एवढंच म्हणतो, माझ्या पाठीवर कुणीतरी चढलं होतं। मी हसतच म्हणालो, अहो, कदाचित तो घाबरून गेला असेल। मनुष्याच्या मेंदूला जेव्हा भीती वाटते तेव्हा अनेक भ्रम दिसतात। त्यावर ते आजोबा रागावले, अरे तुला हसण्यासारखं वाटतंय काय? ठीक आहे, जा तू उद्या रात्री, मग तुला कळल। त्यांच्या आवाजात एक गंभीर आव्हान होतं। माझ्या मनात मात्र नकळतच एक हट्ट जागा झाला। दुसऱ्या दिवशी दुपारी मी माझ्या मित्राला म्हणजेच राकेशला भेटलो। तोही गावात सुट्टीसाठी आला होता। मी त्याला सगळी गोष्ट सांगितली। तो जरा दचकला, अरे वेडा आहेस का? हे झाड खरंच भुताटकी आहे। मी त्याला पटवून दिलं, चल ना दोघं जाऊ, काही झालं तर आपण एकमेकाला मदत करू, कॅमेराही घेऊन जाऊ, आपण दोघं सिद्ध करू की हे सगळं बनावट आहे। थोडं मन धरणीनंतर तो कसाबसा तयार झाला। ठरलं की आपण रात्री 11:30च्या सुमारास जाऊ। रात्री जेवण वगैरे आटपून आम्ही घराबाहेर पडलो। हातात टॉर्च, मोबाईल आणि कॅमेरा घेतला होता। गावाच्या गल्ली ओलांडून आम्ही गावाबाहेर आलो। रस्त्यावर सर्वत्र चंद्रप्रकाश पसरला होता, पण ढग ताटून आले होते, त्यामुळे वातावरण अधिकच गडद दिसत होतं। वाऱ्याची झुळूक अंगावर आदळली की अंगावर शहारे यायचे। रस्त्याच्या शेवटी ते झाड हळूहळू दिसू लागलं, प्रचंड मोठं, शेकडो मुळे खाली लोंबकळत होती। सावलीत झाड अजूनच भयंकर दिसत होतं।
राकेश थांबला. गणेश, मला खरंच वाईट वाटतंय, इथून परत जाऊया. मी त्याचा हात धरला. घाबरू नकोस, मी आहे ना, काही नाही होणार, फक्त थोडा वेळ उभं राहायचं आहे. आम्ही हळूहळू झाडाखाली पोहोचलो. हवेत एक विचित्र थंडी होती. साधारण 2 मिनिटं तिथं सर्वत्र स्मशान शांतता होती. मी मोबाईलचा कॅमेरा चालू केला. स्क्रीनवर फक्त काळोख दिसत होता. अचानक मोबाईलची बॅटरी 75% वरून थेट 20% आली. मी जरा थबकलो. हे काय झालं? मी कुजबुजलो. राकेश जरा मागे सरकला. बघितलंस, मी म्हणालो होतो ना, इथे काहीतरी गडबड आहे. त्याचवेळी एक मंद आवाज आमच्या कानावर पडला. आई, आई. आम्ही दोघं गोठलो. आवाज अगदी झाडाच्या मुळांखालून येत होता. तो एक लहान मुलाचा रडण्याचा आवाज होता. राकेश मोठ्याने किंचाळला, चल गणेश, इथून लगेच निघूया. पण माझ्या मनात मात्र एक विचित्र कुतूहल जागं झालं होतं. मी टॉर्च त्या मुळांकडे वळवला. टॉर्चच्या प्रकाशात मला काहीतरी हलताना दिसलं. सुरुवातीला वाटलं एखादा प्राणी असेल, पण जसं जसं प्रकाश पुढे गेला तसं माझं हृदय थांबलं. एक लहान मुलगा तिथं खाली बसलेला होता. वय फार तर 7-8 वर्षाचं असेल. अंगावर फाटक्या कपड्याचा अर्धवट तुकडा, डोळ्यात पोकळ पांढरा प्रकाश. त्याच्या हातात जुनी चेंडूसारखी वस्तू होती. तो आमच्याकडे पाहत नव्हता. तो फक्त जमिनीकडे बघून मंद स्वरात म्हणत होता, आई, आई. माझा श्वास रोखला गेला. मी हलूही शकत नव्हतो. तेवढ्यात त्याचं डोकं हळूहळू वर आलं, आमच्या दिशेने. त्याचे डोळे पांढरे, त्याच्या डोळ्यात बुबुळेच नव्हते, आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य उमटलं. राकेश मात्र थेट मागे पळायला लागला. पण माझ्या पायांना जणू खीळ बसला होता. मी फक्त त्या मुलाकडे बघत राहिलो. तो हळूहळू उठला आणि आमच्याकडे चालायला लागला. तो मुलगा सावकाश आमच्याकडे चालत येत होता. प्रत्येक पावलावर त्याचे पाय जमिनीत गुरफटल्यासारखे आवाज करत होते. माझ्या मनात काहीतरी वेगळं घडत होतं. म्हणजे भीती तर होतीच, पण त्याचबरोबर एक अनाकलनीय आकर्षणही होतं. माझा मेंदू सतत मला सांगत होता, हा फक्त भास आहे, फक्त भास. तो मुलगा आमच्यापासून 2 पावलांवर आला आणि अचानक थांबला. त्याने हात पुढे केला आणि मंद स्वरात कुजबुजला, माझ्यासोबत खेळशील का? त्याचा आवाज कानात घुमला. अंगावर काटा आला. त्या क्षणी राकेशने माझा हात ओढला आणि आम्ही दोघं जोरात मागे पळालो. गावाकडे धावताना आमचं दोघांचंही अंग थरथर कापत होतं. मी एकदा मागे वळून पाहिलं तर तो मुलगा अजूनही झाडाखाली उभा होता. पण त्याच्या चेहऱ्यावर एक असह्य विकृत हास्य होतं. जणू त्याला अशी खात्री होती की आपण परत तिथंच येणार. गावात पोहोचेपर्यंत आमचे श्वास थांबले होते. राकेशने थेट विहिरीवर जाऊन पाणी प्यायलं. त्याचे पाय थरथरत होते. तो मला म्हणाला, हे शेवटचं होतं, मी परत कधीच तिथं जाणार नाही. तुला काही करून दाखवायचं असेल तर तू एकटाच जा. मी शांतपणे ऐकून घेत होतो, पण माझ्या मनात असंख्य प्रश्नाचं वादळ उठलं होतं. तो मुलगा नक्की कोण होता? झाडाखाली तो का दिसतो? दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या मामाकडे जाऊन सगळं काही सांगितलं. मामा गंभीर झाले आणि म्हणाले, मी तुला आधीच सांगितलं होतं, तिथं जे आहे ते साधन आहे, पण तुला खरंच जाणून घ्यायचं असेल तर जुन्या शाळेच्या गुरुवर्यांना भेट. ते या गावाच्या इतिहासाबद्दल खूप काही जाणतात. मी लगोलग त्यांच्या घरी गेलो. गुरुवर्य वयस्कर होते, पण त्यांच्या डोळ्यात अजूनही चमक होती. त्यांनी माझी गोष्ट शांतपणे ऐकून घेतली आणि मग हळू आवाजात बोलले, त्या झाडाखाली एकेकाळी विहीर होती. खूप वर्षांपूर्वी एका गरीब कुटुंबाचा मुलगा त्यात पडून वारला होता. लोक म्हणतात त्याचा आत्मा अजूनही तिथंच अडकलेला आहे. त्याचा आईला हाक मारणं कधीही थांबत नाही. आता मात्र माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी विचारलं, त्याच्या आत्म्याला मुक्त कसं करता येईल? गुरुवर्य हळूवार म्हणाले, ते सोपं नाही. भटकणारे आत्मे क्रोधी असतात.
तिथं जाऊन कोणतीही चूक केलीस तर तुझा जीव धोक्यात येईल. संध्याकाळी मी पुन्हा राकेशला भेटलो. त्याला सगळी माहिती दिली, पण तो आता संतापला होता. त्याने 4-5 शिव्या हसडत मला घरातून बाहेर काढलं आणि म्हणाला, तुला अजूनही पुरावा हवा आहे का? काल जे पाहिलंस ते पुरेसं नाही का? मी परत त्या झाडाजवळ पाऊलही ठेवणार नाही. मी त्याला कसंबसं समजवत म्हणालो, राकेश विचार कर, जर खरंच त्या मुलाचा आत्मा अडकलेला असेल तर त्याला मुक्त करणं आपलं कर्तव्य नाही का? आपण फक्त भीतीने मागे फिरलो तर कायमसाठी ही सावली गावावरच राहील. तो डोळे वटारून म्हणाला, हे नायकासारखं बोलणं थांबव, तू वेडा झाला आहेस. त्याने माझ्याशी बोलणंच बंद केलं. रात्री मी बराच वेळ विचार करत राहिलो. शेवटी मी ठरवलं, मी एकटाच तिथे जाणार. मी टॉर्च, धूपबत्ती आणि एक छोटी पूजावही घेतली. गुरुवर्यांनी जसं सांगितलं होतं, काही मंत्र मी लिहून ठेवले होते. जवळपास 11:30 वाजता मी गावाबाहेर निघालो. रस्ता काळोखात बुडाला होता. वारा प्रचंड वेगाने वाहत होता. झाडाजवळ पोहोचल्यावर मी खोल श्वास घेतला. त्या मुलाचा पुसटसा आवाज आधीच ऐकू येत होता, आई आई. मी झाडाखाली पाऊल ठेवलं आणि क्षणातच हवा थंडगार झाली. टॉर्चचा प्रकाश आता लुकलुकू लागला. तो मुलगा पुन्हा दिसला. यावेळी तो थेट माझ्याकडे बघत होता. त्याचे डोळे रक्तासारखे लाल झाले होते. मी घाबरू नये म्हणून धूपबत्ती पेटवली आणि गुरुवर्यांनी सांगितलेला मंत्र पुटपुटायला लागलो. पहिल्यांदा तो हसला, मग अचानक मोठ्याने किंचाळला, माझ्याशी खेळ, नाहीतर मी तुला सोडणार नाही. वारा आता प्रचंड जोरात वाहू लागला. झाडाची मुळे हळूहळू हलू लागली. माझं हृदय वेगाने धडधडू लागलं. मी मंत्र सुरू ठेवला. माझ्या डोळ्यांसमोर त्या मुलाचं रूप आता विकृत होत गेलं. त्याचे हात लांब झाले. चेहऱ्यावर खोल जखमा दिसू लागल्या. अचानक तो धावत माझ्याकडे आला आणि माझ्या छातीवर जोरात आदळला. मी मागे फेकला गेलो. टॉर्च बाजूला पडला. मी डोळे उघडले तेव्हा मी झाडाच्या मुळाखाली अडकलेलो होतो. तिथं जमिनीत एक जुनाट दगडी विहिरीचं झाकण दिसलं. त्या विहिरीतून आता कुजबुजण्याचा स्पष्टपणे आवाज येत होता, आई आई वाचव मला. तेवढ्यात माझ्या खांद्यावर एक थंडगार हात ठेवला गेला. मी झटक्यात मागे वळून पाहिलं तर तोच मुलगा उभा होता. त्याच्या डोळ्यात आता रक्त नव्हतं, पण अमर्याद दुःख होतं. तो हळू आवाजात म्हणाला, मला इथून सोडव. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी थरथरतच म्हणालो, कसं सोडवू तुला? त्याने विहिरीकडे बोट दाखवलं. मी धीर एकवटून त्या झाकणाला हात लावला. ते झाकण खूपच जड होतं. मी पूर्ण ताकदीनं ढकललं. अचानक झाकण बाजूला झालं आणि काळोखात खोल विहीर दिसली. त्या क्षणी त्या मुलाचा आवाज अधिकच तीव्र झाला. आता नेमकं पुढे काय होतंय हे बघण्यासाठी तुम्हाला या कथेचा भाग 2 बघावा लागेल. जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. गणेश वाचतो का? त्या मुलाला मुक्ती मिळते का? की गणेशही त्या मुलाप्रमाणेच त्या वडाच्या झाडाखाली त्या विहिरीत अडकून राहतो? याचा उलगडा पुढील भागात होणार आहे, तर बघायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.